Hello dear students, now we see the last point in this topic. It's a nitrogen cycle. So what's this nitrogen cycle? The nitrogen म्हणजेच निसर्गात जैविक आणि अजैविक प्रक्रियांमधून नायट्रोजन वायूंचे वेगवेगळ्या संयुगात घडून येणारे अभिसरण म्हणजेच नायट्रोजन चक्र असे ओळखले जाते. या चक्रात विविध क्रियांद्वारे तसेच रासायनिक अभिक्रियांद्वारे नायट्रोजन वायूपासून नायट्रोजन युक्त संयुगे तयार होतात. या संयुगांचे विघटन होऊन पुन्हा नायट्रोजन वायू मुक्त होतो. सर्व सजीव नायट्रोजन चक्रात भाग घेतात. प्रथिने आणि न्यूक्लिक आम्ले यांचा नायट्रोजन हा एक महत्त्वाचा घटक असून पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी तो आवश्यक असतो. वातावरणात नायट्रोजनचे प्रमाण हे 78% असून ते बहुतांशीय वातावरणीय वायूंच्या स्वरूपात असते. That is, the nitrogen it forms the 78% that is the maximum portion of the atmosphere. म्हणजेच वातावरणामध्ये नायट्रोजनचे जे प्रमाण आहे ते 78% आहे. It is necessary for the maintenance of the cycle of the nature. म्हणजे निसर्ग चक्र व्यवस्थित मेंटेन ठेवण्यामध्ये नायट्रोजनचा खूप मोठा सहभाग आहे. The circulation and the recycling of nitrogen gas in the form of the different compound through the various biotic and the abiotic process. म्हणजेच जैविक आणि अजैविक प्रक्रियेमधून नायट्रोजन वायू हा इन्व्हॉल्व होत असतो. म्हणजेच त्याला म्हटलं जातं नायट्रोजन चक्र. निसर्ग जैविक आणि अजैविक प्रक्रियांमधून नायट्रोजन वायूचे वेगवेगळ्या संयुगात घडून येणारे अभिसरण म्हणजेच त्याला म्हटलं जातं नायट्रोजन सायकल. दिस ऑल द ऑर्गॅनिझम्स म्हणजे ज्यामध्ये प्लांट्स आहेत, ॲनिमल्स आहेत, ओके, हे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत. हे सगळे जे ऑर्गॅनिझम्स आहेत, ऑल द ऑर्गॅनिझम्स पार्टिसिपेट इन द नायट्रोजन सायकल. म्हणजे जैविक आणि अजैविक सर्व सजीव नायट्रोजन चक्रात सहभाग घेतात. इट इज अ इम्पॉर्टंट कंपोनंट ऑफ द प्रोटीन अँड द न्यूक्लिक ॲसिड. म्हणजेच नायट्रोजन हा प्रोटीन आणि न्यूक्लिक ॲसिड म्हणजेच DNA आणि RNA की ज्याला न्यूक्लिक आम्ल असं म्हटलं जातं, आणि प्रोटीन म्हणजे प्रथिने आणि न्यूक्लिक आम्लांमध्ये नायट्रोजनचा खूप महत्त्वाचा कंपोनंट आहे. हा खूप मोठा किंवा महत्त्वाचा घटक असून पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी तो आवश्यक असतो. Most organisms cannot use the free form of oxygen. The nitrogen, some important process of the nitrogen cycle. Nitrogen fixation, conversion of nitrogen into nitrates and the nitrites. म्हणजे नायट्रोजनचं कन्वर्जन होतं नायट्रेट आणि नायट्राइड्समध्ये थ्रू द ॲटमॉस्फिअर, थ्रू द इंडस्ट्रियल as well as through the biological process. Ammonification means release of ammonia through the decomposition of the dead bodies. ज्यावेळेस ऑर्गॅनिझम्स डेड होतात, एक्सक्रिटरी वेस्ट असा, त्यामधून एक्सक्रिटरी वेस्ट मटेरियलमधून अमोनिया हा रिलीज होतो. मग अमोनिया परत कोणाचा भाग आहे? नायट्रोजन सायकलचा. नायट्रिफिकेशन, कन्वर्जन ऑफ अमोनिया इनटू अ नायट्राइट अँड देन द नायट्रेट. म्हणजे अमोनियाचं कन्वर्जन नायट्रेटमध्ये होऊन परत नायट्रेटमध्ये झालं तर त्या प्रोसेसला म्हटलं जातं नायट्रिफिकेशन. अँड द लास्ट वन इट्स अ डिनायट्रिफिकेशन. व्हॉट्स अ डिनायट्रिफिकेशन? दॅट इज अ कन्वर्जन ऑफ नायट्रोजन कंपाऊंड इनटू द गॅसियस नायट्रोजन. ज्यावेळेस नायट्रोजन कंपाऊंडचं कन्वर्जन हे गॅसियस नायट्रोजनमध्ये होतं त्या प्रोसेसला म्हटलं जातं डिनायट्रिफिकेशन. दिस इज द व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट इन दिस नायट्रोजन सायकल. दॅट इज द फर्स्ट वन इट इज अ नायट्रोजन फिक्सेशन, सेकंड वन इट्स अ अमोनिफिकेशन, थर्ड one it's a nitrification, and the last one it's a denitrification.
hope so you understood this point of the nitrogen cycle. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.